सुवर्ण मध्य गाठून सार्वजनिक जीवनात काही मूल्य सांभाळून काम करणं हे उदाहरण आपल्यासमोर बसलेलं आहे. श्री शरदरावजी पवार. यशवंतरावजींच्या स्मृतीला अतिशय विनम्रपणे मी प्रणाम करतो आपल्या सगळ्यांच्या वतीनं आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. यशवंतराव चव्हाण केंद्राचे उपाध्यक्ष आणि आमचे ज्येष्ठ स्नेही माजी मंत्री श्री अरुण गुजराथी यांनी स्वागतपर बोलायचं आहे आणि आजच्या पाहुण्यांचं स्वागत करायचं आहे. श्री अरुण गुजराथी. पाहुण्यांचं स्वागत करू. डॉक्टर अनिल काकोडकरजी, विख्यात शास्त्रज्ञ, आमचे मार्गदर्शक, यांचं स्वागत श्री अरुण गुजराथी करतील. डॉक्टर अनिल काकोडकर यांचं स्वागत करतायत. आजच्या कार्यक्रमाच्या सत्कारमूर्ती डॉक्टर रेणू स्वरूप यांचं स्वागत श्री अरुण गुजराथी करतायत. रेणुताईंच्या भगिनी, ज्या स्वतः भूतपूर्व डायरेक्टर इंजिनियर्स इंडिया लिमिटेड अत्यंत कर्तृत्ववान आहेत, त्या श्रीमती वीणा स्वरूप. श्रीमती वीणा स्वरूप रेणुताईंच्या भगिनी आहेत, कर्तृत्ववान, स्वतःच्या क्षेत्रात खूप गाजलेले आहेत. त्यांचंही स्वागत श्री अरुण गुजराथी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करत आहेत. श्रीमती वीणाताई स्वरूप. श्री अरुण गुजराथी आता स्वागत पर 2 शब्द बोलते. श्री गुजराथी. श्रद्धेय साहेब, माननीय डॉक्टर अनिलजी काकोडकर, आजच्या सत्कारमूर्ती माननीय डॉक्टर रेणू स्वरूप, माननीय सुप्रियाजी, माननीय हेमंतजी टकले साहेब, उपस्थित सर्व मान्यवर बंधू आणि भगिनी, आज यशवंतरावजींच्या 109व्या या जन्मदिवशी आपल्या सर्वांच्या माध्यमातून यशवंतरावांच्या स्मृतीला वंदन करून एक चांगला असा कार्यक्रम दरवर्षी आपण घेतो. राज्यस्तरीय पुरस्कार देतो आणि राष्ट्रीय पुरस्कार देतो. हा पुरस्कार आपण आज रेणूजींना देत आहोत. एक समर्पित असं हे व्यक्तिमत्व. त्यांनी जैवतंत्रज्ञानाच्या संदर्भातलं केलेलं कार्याला इतिहासात तोड नाही, इतकं चांगल्या पद्धतीने त्यांनी कार्य केलेलं आहे. आणि किती पुरस्कार त्यांना मिळाले. पुरस्काराची यादी जर आपण पाहिली तर सांगायला आपल्याला वेळ पुरणार नाही. पण जे विशेष असे पुरस्कार मिळाले त्याच्यात बायोटेक पॉलिसी मेकर पुरस्कार 2021, राष्ट्रीय उद्योजकता पुरस्कार 2017, बायोस्पेक्ट्रम पर्सन पुरस्कार 2012 याचा उल्लेख करावा लागेल. बायोटेक्नॉलॉजी अँड मॉडर्न सायन्सेस या विषयाचा त्यांचा अत्यंत उच्च श्रेणीचा असा अभ्यास होता. तर आपण आज यांचा गौरव करत असताना एक अत्यंत चांगल्या पद्धतीचं हे व्यक्तिमत्व, शालीन व्यक्तिमत्व, समर्पित व्यक्तिमत्व, संपूर्ण व्यक्तिमत्व त्यांनी त्यांच्या या विषयासाठी समर्पित केलं. तर त्यांचा सत्कार करत असताना देखील आज चव्हाण प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपलं कार्य वाढत आहे. आदरणीय सुप्रियाजी आपल्याला सांगतील की कशा पद्धतीने आपण पुढे जात आहोत. दिव्यांगाच्या संदर्भातलं हे जी पुस्तिका आहे, मला वाटतं बहुतेक तुम्हाला मिळेल, यशवंत संवाद असा रंगला दिव्यांग विवाह सोहळा. कधी कुठल्याही संस्थेने केलं नाही. त्या चव्हाण प्रतिष्ठानच्या माध्यमातून विशेषतः सुप्रियाजींच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीने हे कार्य कक्षा आपली वाढते. युवकांच्या संदर्भात आहे, ज्येष्ठ नागरिकांच्या संदर्भात आहे, शेतकऱ्यांच्या संदर्भात आहे. इथं आता दर शनिवारी शेतकरी या ठिकाणी येतात आणि चांगल्या पद्धतीने त्यांची विक्री वगैरे होते. शेवटचं माणसाचे हित हे आमचे ब्रीद म्हणून या मासिकामध्ये 2 अक्षरामध्ये त्याचं वर्णन केलेलं आहे. या संबंध कार्याच्या संदर्भात सुप्रियाजी आपल्याला माहिती देतील. पण हिंदुस्थानातील एक अत्यंत प्रतिष्ठेची ही संस्था
आणि फार चांगल्या पद्धतीने सेवेच्या संदर्भात पुढे गेलेले या संस्थेला आज आपण अनेक वर्षापासून यशवंतरावजींचे विचार जे आहेत त्या विचारांच्या माध्यमातून पुढे जाण्याचा हा प्रयत्न आहे. मी सुप्रियाजी, मी आपल्याला विनंती करीन या संबंध कार्याच्या संदर्भात आपण माहिती द्यावी. मित्र, आपल्याला ठाऊकच आहे की यशवंतराव चव्हाण केंद्रातर्फे महाराष्ट्रभर जाळं पसरलेलं आहे वेगवेगळ्या शाखांचं, आणि तिथे सतत वेगवेगळे कार्यक्रम उपक्रम होत असतात. हा व्याप महाराष्ट्रभर पसरलेला असा आहे. या कामावर खासदार श्रीमती सुप्रिया सुळे यांचं अतिशय बारीक लक्ष असतं. त्या सतत देखरेख करत असतात. सुप्रियाजींविषयी मी थोडा बहुत जवळून त्यांना ओळखतो, त्या हक्काने मी सांगू शकतो की वडिलांची सतत कार्यरत राहण्याची प्रवृत्ती त्यांनी अगदी व्यवस्थित त्या अनुसरतायत आणि त्यांनी आत्मसात केलेली आहे. सर्वसाधारण लोकात मिसळून काम करण्याची आणि समाज मनाच्या बारीक सारीक हालचाली जाणून घेण्याची तीव्र ओढ ताईंना असते. त्यांनी प्रास्ताविकपर बोलावं अशी विनंती मी त्यांना करतो. खासदार सौ सुप्रिया सुळे. नमस्कार. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या माननीय यशवंतराव चव्हाण यांच्या 109व्या जयंतीच्या निमित्ताने आपण सगळे इथे जमलेलो आहोत. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक डॉक्टर अनिल काकोडकर, आदरणीय पवार साहेब, माननीय गुजराती साहेब, माननीय हेमंत टकले, माननीय अमरीश मिश्रा, ज्यांचं कौतुक करण्यासाठी आपण उपस्थित सगळे राहिलात, अशा दोन्ही स्वरूप भगिनी आज आवर्जून काळेसाहेब या कार्यक्रमाला उपस्थित नाही आहेत. त्यांची तब्येत बरी नाही म्हणून, पण ते लवकरच बरे होऊन आपल्याबरोबर पुन्हा एकदा कार्यरत होतील. आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, देर आर 2 days in a year that we all meet here. One is 12th of March, the day Chauhan Sahib's birth anniversary is celebrated, and that's when we give an award. So we give 2 awards in a year. One is a national award and a state award, and one on the 25th of November, where it's his death anniversary, but we remember him very fondly on both the days. I can't call it a celebration, but it's twice a year that we all get together, and Kakodkar Sahib influences both these programs because under his leadership we give these awards, and for years together he has been guiding light to all of us. And I will speak partly in English and partly in Marathi so that we don't want to leave you out of the entire conversation. But Amrish Mishra ji said that I am a daughter of a father, because I have something in common with the Swaroop sisters. The thing that I have common with them is they are 3 sisters. So I think your father is in the same situation as my father is, because they're like the kings of the house, because they are only surrounded by women. And then most of their decisions, like I'm sure with you 3 sisters and a wife, he's the only man. So sometimes I wonder if you should feel sorry for them or happy for them, because they may be taking all the decisions in the world outside the house, but when they come inside the house, I don't think they have any decision that they can take or anything that they do right. But I am so glad that you also come from a family which is a all for women part, all very empowered 3 sisters. One was a great homemaker. Unfortunately, she's not with us anymore. One sister who's highly accomplished. Thank you so much for being here with us, Avinatai. She's worked for ONGC for years and Mumbai for a long time, so she knows this entire area and loved this city, grown in this city and helped the city grow. And of course, Renuji, who also is highly, so it's all 3 accomplished sisters and brought up in a very strict family of a part of defense. So it's a very, very accomplished family. So all the safety and security that we all talk about is your father's contribution must have been huge while we were all growing up. And then to have these 3 wonderful daughters, I think these are the times we all feel empowered, where
where gender equality goes beyond when seeing daughters like you. So I think next time anybody has a son or a daughter, he doesn't have to think of what gender the child is. So I think it's really important, especially in a country like ours, where gender biases still exist. So it's very, very critical for us to meet such role models like you. So we're really grateful that even after this COVID, we're sort of surviving and trying to stay afloat. I know this is the first time you all have stepped out of Delhi. So I've expressed extreme gratitude that both of you all have made this effort and come to our city of Mumbai. आपल्या संस्थेची थोडीशी माहिती थोडीशी इंग्रजीत देते, तुम्ही तर दरवर्षी ऐकताच, पण यावेळेस 2 वेगळ्या पुस्तिका आपण काढलेल्या आहेत. एक तर आपले एक नवीन वेबसाईट आपण करतोय, कारण का तंत्रज्ञान इतकं लवकर बदलतंय की त्याच्याबरोबर चव्हाण सेंटरनीही त्या वेगाने चाललं पाहिजे याची जाणीव आम्हाला झाली. कारण का वेबसाईट अनेक वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने आपण चालवत होतो, पण इतकं नवीन तंत्रज्ञान दर महिन्यांनी 6 महिन्यांनी बदलत राहतं. त्याच्यामुळे खूप बदल आम्ही आज केलेले आहेत. त्याचं उद्घाटन आदरणीय पवारसाहेब आज करणार आहेत. पण एक वेगळेपणा ह्या सगळ्या वेबसाईटमध्ये आम्ही तुमच्या समोर मांडलेला आहे. त्याच्यात शेअर युअर आयडियाज, म्हणजे जे जे इथे मेंबर्स आहेत किंवा जो बाहेरचा एखादा महाराष्ट्रातला देशातला माणूस असेल, त्याला काही चव्हाण सेंटरच्या कुठल्याही कार्यक्रमात सहभागी व्हायचं असेल किंवा सूचना करायच्या असतील, तर त्याच्यात आपल्या सगळ्या वेबसाईटवर आपण एक वेगळा कॉलम केलेला आहे की एखाद्याला जर आपल्याला, नाही तर काय होतं वेबसाईटवर बघतं इट्स ओनली वन वे. So this is, we wanted to become an interactive website. So anybody wants to share an idea and wants to work with us, we have opened our website to everybody to join us and give us some information. And what we are doing is, apan Yashwant Sawad म्हणून, Yashwant is Yashwant and Sawad is dialogue. So what we are doing is, we normally had only publications twice a year for all the work we are doing. We are making it more interactive, and we will be having every 2-month reports to people. We want it to become more interactive, more transparent, and use technologies to reach out to as many people as we want and be very green conscious. So we are trying to reduce and try and be completely technology driven and not print. But we have some members who are not so technically driven, who's on my left. So because of him, we still have to print. I'm getting a few dirty looks now from here. But he's so technology not savvy that even if you send him a WhatsApp, he'll say, we have to call him, our WhatsApp baga. He'll say, acha, you want me to see a WhatsApp? So we still have such guides. So there is a small 20% that we still have to print a few things. But I mean, that's on a lighter note. It's like the hybrid model, as we say. So we will be printing a few things, but we really want it to be a paperless organization and try and make it a green building, and everything that we do, we want to be green. So we have a group of about 16,000 people which are directly, indirectly working with us at some level or the other in the state. We are expanding there, and there are 4 core verticals that we work in. One is women empowerment. One is an education profile, basically interaction with education and students. The third is people with special needs and health. And the 4th vertical is about the youth, with the new interventions that are changing with technology in the new youth of India. So we have these 4 verticals that work all over the state. We have 20 districts. We have a clear presence at 20 districts. And we wish to expand by the end of the year in all 36 districts of Maharashtra. And constantly relook at our work and see what impact assessment we have. One of our flagship programs which we have managed to do is Divyang Vivah Sohla. Divyang Vivah Sohla आम्ही पुण्यामध्ये केला. त्याची एक फिल्म आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. त्याच्यामुळे त्याचा फारसा तुमचा वेळ त्याच्यासाठी घेणार नाही. And for women, our core area, of course, beyond empowerment will be financial literacy. Because I see even educated women, I reach out to so many of them, and we realize that they know how to earn money, but they don't know how to save it, and they don't know what to do with it. So financial literacy is one of the large target-oriented programs they're doing. Of course, NABARD, all our district cooperative banks, we are working with all of them, and we are reaching out to each woman on how to write a check, how to open a bank, how to manage your money, what are mutual funds, because most people I know are not really aware of it. They earn it, but how do you save it? How do you put it in bonds? Which is a good bond, which is a right bond? So we're trying to integrate that. That's one big program that we are doing. In education, we have teachers' methodology programs. We've started a fellowship for teachers. The
we have various awards. I won't take too much time because I know a lot of things, a lot of work keeps happening here. But there's one big program that I'd like to talk about, which is our Arogya Divyang and Senior Citizen program. That is a very, very important program. I mean, what is a big achievement for us is that there are thousands of people with special needs in this country. And the old way of operating is every person with special needs has to go to district administration to get their certificate. And there are 18 schemes where Government of India and Government of Maharashtra put together. You get benefits, but you need that certificate. And to get that certificate, you have to travel hundreds of miles, reach there, wait with a token, wait for hours. There are some days you can't go it, and you have to take the person who has special needs with you. So it's very, very taxing on that family. So what we have worked is we had a proposal which we're working with Government of Maharashtra closely, that every person with special needs does not have to leave his or her home. This will be delivered into their village or in the PHC, which is the public health center. We are going to take it absolutely to the bottom of the pyramid, to the last person. So we want to actually give this power to the last doctor in the village, where he or she can check, tick all the boxes, and print the certificate, give it to, and immediately within 24 hours they'll avail to every scheme in India. So this is something we've reached out to 1 lakh people now in the state, and we aspire to close everything in the next 6 to 8 months. So we are really pushing it, and I'd like to put it on record. There are 2 people we need to thank. One is Rajesh Tope, who's our health minister in Maharashtra, and Mr. Dhananjay Munde, who's our social justice department minister. They've really helped us put this together. This is something which we put together because we realize that there are so many schemes. And in Delhi, when we are there, you've been in Delhi for a long time, so you know that the most complaints in Delhi are that there's so much that's discussed here at policy level, but when it's conversion and reaching the last person, the last mile, as Veena ji was talking about, it's that last mile that you need to walk. So this is one scheme which covers the person at the last mile. And these are the kind of interventions. We are innovating constantly. We have a great team here which works selflessly. It's a drop in the ocean for what the world needs, but we keep trying. It's a small effort, and I think the best homage that we can play to YB Chavan is keep taking his dream forward. And I'm very happy to share that according to the Economic Survey of Government of India, Maharashtra stands first in all the incubation programs and startups. So it takes me great pride in sharing this information with you, that Maharashtra has done exceptionally well. We just heard the budget from our Finance Minister, Shri Ajit Pawar, and our growth is at 12.1. So the national growth of the country is at 9.2, in parts of double digit. Now we don't know what will happen after the war. But Maharashtra has managed to be at 12.2, which is really a great achievement. I thank each one of you for contributing in this growth, because it's not just the governments do, it's the people that make governments, and governments then implement. So it's really the people of Maharashtra who have achieved this. And we will be the first state in India to reach the $1 trillion economy. So it's a robust state. We're really trying to bring in good administration and good decisions which will impact people's lives to make people's lives better. And Chavan Center is a small intervention which tries to assist all our stakeholders and protect our stakeholders. And constantly with all our intervention, Dr. Gakodkar is one of the guiding lights we have. So I really want to show my gratitude towards all the help that he gives us, and Mr. Vivek Sawant, who have through this entire journey of COVID have supported us, guided us on how to use technology to reach the last mile person. आज तुम्ही सगळे आवर्जून इथे उपस्थित राहिला. माझं भाषण आज इंग्रजीमध्ये ह्या स्वरूप बहिणींसाठी होतं, पण त्याच्यामुळे मी तुमची दिलगिरी व्यक्त करते की जास्त इंग्रजीत बोलले. याचं कारण आपल्याकडे आज पाहुणे आलेले आहेत, त्याच्यामुळे पाहुण्यांना ज्या भाषेत समजेल त्या भाषेत मी बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आज आपण ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहायला माझी एवढीच विनंती राहील की आपण सगळ्यांनी या वेबसाईटवर जरूर जावं आणि आपल्या फेलोशिपचं आणि यशवंत संवाद ह्या दोन्ही पुस्तिका तुम्हाला सगळ्यांना आम्ही तुमच्या व्हॉट्सॲपवरही पाठवू, पण वेबसाईटवरही त्या आहेत. त्या जरूर अतिशय क्रिटिकली आपण बघाव्या, त्याच्यात काही सुधारणा असतील तर त्या सुचवाव्या, आणि एक चांगलं काम करण्याचा आणि त्याच्यात सातत्य ठेवण्याचा एक प्रांजळ प्रयत्न
चव्हाण सेंटरची सगळी टीम करते. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे काम आम्ही पुढे नेतोय. तरी तुमच्या सूचना ह्या वेबसाईटवर जर आपण पाठवल्या तर जरूर त्याचा उपयोग आणि तुमच्या सगळ्यांचं मार्गदर्शन हे आम्हाला खूप उपयुक्त ठरेल. अनेक दिवसांनी अमरीशजी ज्यांची पाठीचा खूप मोठा, त्यांना खरं तर त्याच्यातून ते आलेत, पण गेले अनेक वर्ष हा कार्यक्रम एक वेळ आम्ही नाही आलो तरी चालेल, पण अमरीशजी असणं हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे अनेक वर्षाचे हे प्रेमाचे संबंध आहेत. हा कार्यक्रम खरं तर एक नात्यांचा आणि आठवणींचा उजाळा करण्याचा हा कार्यक्रम असतो. ऋणानं बंध आपल्या सगळ्यांचे असेच आयुष्यभर राहावो एवढीच देवाचरणी विनंती करून आपण सगळे आलात. तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करून स्वरूप भगिनी आल्या, काकोडकर साहेब आले, तुमच्या सगळ्यांचे आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र. अप्रतिम बोलल्यात तुम्ही सुप्रियाताई, खूप खूप आभार. रेणुताईंसाठी त्या इंग्रजीत बोलल्या, ते एका वाक्यात, मी शेवटचा जो परिच्छेद त्यांचा होता तो एकाच वाक्यात आहे, मराठी पाऊल पडते पुढे. आता याचं इंग्रजी कसं करायचं ते मला माहीत नाही, पण महाराष्ट्र हा कधी संकट खूप येतात, परंतु वसंत बापटांनी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला तुमचा हिमालय आम्हालाही आवडतो खूप मोठा, पण आमचा सह्यकडा आम्हाला जास्त प्रिय आहे. तर हे जे एक स्वतःचं स्पिरिट आहे, राष्ट्राचं हित अजिबात दुर्लक्षित करायचं नाही, पण महाराष्ट्राचा जो आपल्याला सार्थ अभिमान आहे, खोटा गर्व नाही, सार्थ अभिमान आहे, तो मात्र कायम ठेवायचा. असंच ताईंना म्हणायचं होतं. आता आपण पुढच्या कार्यक्रमाकडे वळू. तंत्रज्ञानाशिवाय आजचं आपलं जगणं शक्यच नाही आहे. खास करून संगणकाची ताकद आणि प्रभाव पाहून तर आपण थक्कच होतो. न्यू जर्सीला बसलेली एक मुलगी आपल्या आजीशी झूमवर बोलते किंवा व्हिडिओवर बोलते. वैद्यकीय, शैक्षणिक आणि इतर जैविक तंत्रज्ञान ज्याच्यात रेणुताईंनी इतकं मोठं काम केलं, हे सगळं आधुनिक तंत्रज्ञानाची चांगली फळं आपण चाखत आहोत. आधुनिक आणि अद्ययावत तंत्रज्ञानाविषयी चव्हाण केंद्राला अतिशय खोल आस्था आहे आणि या आस्थेपायीच आपण आज 2 अभिनव प्रयोगांची इथे मी हे घोषणा करतो आहे. एक तर आपण नवीन खरं म्हणजे नाही, पुनर्रचित संकेतस्थळाचं अनावरण आज आपण करणार आहोत आणि याच्यात आयपॅड, मोबाईल अशा सगळ्या गजेट्सवर या संकेतस्थळाला आपण भेट देऊ शकाल. हे इंटरॅक्टिव्ह स्वरूपाचं आहे. दत्ता बाळ सराफांनी याच्यात खूप मेहनत घेतलेली आहे आणि वरवर पाहता हे तुम्हाला चांगलंच वाटेल आणि आणखीन जर तुम्ही इंटरॅक्टिव्ह झालात आणि आणखीन जर खोल त्याच्यात शिरलात तर तुम्हाला एक चांगला अनुभव या संकेतस्थळाचा येईल. आणि त्याच्यानंतर आपण नेहमी तुम्हाला आठवत असेल आपण एक वार्तापत्र देतो छापील, आता ते ई वार्तापत्र म्हणून आपण तुमच्यासमोर सादर करतो आहोत आणि त्यांचं प्रकाशन अध्यक्ष शरदरावजी पवार यांच्या हस्ते होणार आहे. संकेतस्थळाचं संकेतस्थळाचं आपण त्याच्यात आणखीन भर घातली आहे, कारण जसा काळ बदलतो, नव्या नव्या गोष्टी येतात आपल्यासमोर, तसं हे संकेतस्थळ अपडेट करावं लागतं, ते परत रिफॅशन करावं लागतं, तशा प्रकारचं आहे. आणि ई वार्तापत्राचं आता दिव्यांग वा, अतिशय सहज, सोपं आणि दिव्यांग यशवंतराव चव्हाण केंद्रातर्फे यावर्षीच्या जानेवारी 3 तारखेला सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्तानं केंद्रातर्फे दिव्यांग विवाह सोहळा
आयोजित करण्यात आले. फार फार मोठं काम आहे. सोशल कमिटमेंट, सामाजिक बांधिलकीचं एक काम आहे दिव्यांगांचं. आणि हे सगळे 12 जोडपी होती. त्याच्या अगोदर 3 पूर्वपरिचय मेळावे आम्ही घेतले आणि त्याच्यातनं हे लग्नाच्या गाठी जुळून आल्या. आंतरराज्यीय, आंतरधर्मीय आणि आंतरजातीय अशी ही 12 लग्न आहेत. आणि ते 3 जानेवारीला हा सोहळा पुण्यात झाला आणि केंद्रातर्फे त्यांना लग्नाचं पूर्ण रुखवत त्यांना घरपोच गृह सामान, साहित्य, भांडी वगैरे सगळं त्यांना घरपोच पोहोचवण्यात आलं. आता आपण त्याची एक 2 मिनिटाची फिल्म आपण त्या दिव्यांग ऐकतो. खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या पुढाकारातून यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबईच्या वतीने पुणे येथे सामुदायिक दिव्यांग विवाह सोहळा आयोजित करण्यात आला. यामध्ये 12 जोडप्यांच्या आयुष्यभराच्या गाठी बांधल्या गेल्या. आदरणीय पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित दिव्यांग वधूवर सूचक मेळाव्यामध्ये या सर्वांनी एकमेकांना पसंत केलं होतं. एकमेकांसोबत आयुष्याची गाठ बांधायची हे निश्चित झाल्यानंतर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिनी म्हणजेच 3 जानेवारी रोजी सामुदायिक विवाह सोहळ्यात हे सर्वजण विवाहबद्ध होणार हे ठरवण्यात आलं. त्यानुसार पुण्यातील निसर्ग कार्यालयाच्या परिसरात अतिशय हृद्य अशा या सोहळ्याची तयारी करण्यात आली. लगीनघाईत जणू वऱ्हाडी मंडळींची सर्व व्यवस्था करण्यात आली. गोडाधोडाचं जेवण तयार करण्यासाठी आचार्यांना बोलावण्यात आलं. दिनांक 3 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता हळदी समारंभ पार पडला. या कार्यक्रमाला वधू वर असे दोन्हींकडचे नातेवाईक आवर्जून उपस्थित होते. हळदीच्या कार्यक्रमानंतर दुपारी 12:30 वाजण्याच्या मंगल मुहूर्तावर सावित्रीमाईंना अभिवादन करून मंगलाष्टका शुभमंगल स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि सेवुरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुरवरं विघ्नेश्वरं ओधरं ग्रामे रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल. आणि संविधानाची उद्देशिका वाचून आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम या जोडप्यांच्या विधिवत लग्नगाठी बांधल्या गेल्या. या सर्वांना संसारोपयोगी साहित्य भेट देण्यात आलंच. याशिवाय सर्व वधूंना मंगळसूत्र, पैंजण आणि जोडवी आदी सुहासिनीची आभूषणं देखील देण्यात आली. संसारोपयोगी साहित्यामध्ये कपाट, पलंग, आवश्यक भांड्यांचा सेट देण्यात आला. एवढंच नाही तर या राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील जोडप्यांना त्यांच्या वास्तव्याच्या ठिकाणी हे सर्व साहित्य पोहोचवण्याची व्यवस्था देखील करण्यात आली.
या सर्व नवविवाहित जोडप्यांना भावी आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा. नांदा सौख्य भरे. माझं ऐकाल, आपण पुन्हा टाळ्या मारू. अतिशय हृदयंगम, मनाला अतिशय आणि विजय काणेकरांनी खूप मोठी कामगिरी आहेत का इथं ते जरा उभे राहा. विजय काणेकर यांच्या मोठ्या प्रयत्नामुळे हा सोहळा घडून आलाय, विवाह सोहळा. काणेकरजी आपले आभार मनापासून खूप. अभिजित इथं आहेत, त्यांचेही खूप आभार. मंगलाष्टकं ऐकून अनेकांचे जुन्या आठवणीत गेले, मला लक्षात आलं अनेकांचे डोळे पाणावले असतील, अर्थात चांगल्याच कारणामुळे पाणावले असतील, तर तुमच्या सगळ्यांचं तुमचंही अभिनंदन करतो. आता आपण मुख्य सोहळ्याकडे मित्र वळतो आहोत. सन 2022चा यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय पुरस्कार विख्यात विदुषी डॉक्टर श्रीमती रेणू स्वरूपजी यांना अध्यक्षांच्या हस्ते प्रदान करण्यात येईल. परंतु त्याच्या अगोदर आपल्याला राष्ट्रीय पुरस्कारासंबंधीची माहिती आमचे ज्येष्ठ मित्र आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचे शास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर. विनोबा भाव्यांनी आपल्या साम्य योगाची मांडणी करताना ज्ञानाबरोबरच विज्ञानाचाही आग्रह धरलेला आहे. डॉक्टर काकोडकरांच्या ठायी या दोन्ही ज्ञानशक्तींचा अपूर्व संगम पाहायला मिळतो. केंद्राला त्यांच्या अनुभवाचा खूप लाभ होतो हे आवर्जून सांगावं वाटतं आणि त्यांच्याबद्दल आम्ही कृतज्ञतापूर्वक त्यांचे आभारी आहोत. मी राष्ट्रीय पुरस्कार जो आपण देतो त्याच्यासंबंधी 2 शब्द डॉक्टर काकोडकरजी आपल्याला सांगणार आहेत. आदरणीय डॉक्टर अनिल काकोडकर. काकोडकर सर खूप गोड हसतात, ते आम्हाला खूप आवडतं. आपका जवाब नहीं. नमस्कार. आदरणीय पवार साहेब, आजच्या कार्यक्रमाच्या सत्कार मूर्ती डॉक्टर रेणू स्वरूप, सर्वांच्या आवडत्या आणि यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या कार्याध्यक्ष खासदार सौ सुप्रिया सुळे, उपाध्यक्ष माननीय श्री अरुण भाई गुजराती, प्रतिष्ठानचे कोषाध्यक्ष श्री हेमंत टकले आणि ज्यांचं बोलणं आपल्याला नेहमीच ऐकावं असं वाटतं, कुठे गेले, असे श्री अंबरीश मिश्र, सभागृहात उपस्थित सर्व मान्यवर निमंत्रित, विशेषतः श्रीमती वीणा स्वरूप आणि बंधू भगिनींनो, आज चव्हाण साहेबांची 109वी जयंती आणि आजच्या दिवशी आपण त्यांचं स्मरण करतो, त्यांच्या कार्यापासून प्रेरणा घेतो आणि चव्हाण सेंटरने विविध उपक्रम आणि खूप चांगले उपक्रम चालवलेले आहेत आणि त्याची माहिती आपल्याला सुप्रियाताईंनी दिलेलीच आहे. आजच्या या दिवसाचं औचित्य साधून
यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानतर्फे आपण दरवर्षी आजच्या दिवशी एक राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करत असतो आणि तो आजच्या कार्यक्रमाचा मुख्य भाग आहे. आता या राष्ट्रीय पुरस्कार कोणाला द्यायचा आहे त्याची निवड करण्यासाठी म्हणून एक समिती आहे आणि त्या समितीवर डॉक्टर माशेलकर आहेत, कुलगुरू मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुहास पेडणेकर आहेत, SNDTच्या माजी कुलगुरू डॉक्टर रूपा शहा आहेत, नरेंद्र जाधव आहेत, आर्किटेक्ट कादरी आहेत आणि अर्थातच काळेसाहेब पण या कार्यक्रमात सहभाग असतो त्यांचा. आणि आपण देशभरातून वेगळ्या वेगळ्या स्तरावर प्रस्ताव मागवत असतो आणि ही जी समिती आहे निवड समिती ती सुद्धा आपल्या परीने चांगली चांगली नावं सतत शोधत असते आणि आपण दरवर्षी बघतोय की अत्यंत नामांकित अशा व्यक्तिमत्वांना आपण यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय प्रतिष्ठानच्या राष्ट्रीय पुरस्काराने आपण त्यांना सन्मानित केलेलं आहे. आणि या मंडळींची यादी जरी बघितली तरी ती एकदम सर्वांना स्फुरण देणारी अशी आहे. याच्यामध्ये मार्शल ऑफ इंडियन एअरफोर्स अर्जन सिंग त्यांचं तिथे प्रत्यक्ष आले होते. रतन टाटा आहेत, नोबल लॉरिएट अभिजित बॅनर्जी आहेत, रघुराम राजन आहेत, जुबिन मेहता आहेत, श्रीधरन आहेत, विजय केळकर आहेत. मागच्या वर्षी आपण विवेक सावंत यांना हा पुरस्कार प्रदान केला होता आणि यावर्षी आपण अर्थातच डॉक्टर रेणू स्वरूप यांना हा पुरस्कार प्रदान करणार आहोत थोड्याच वेळात. डॉक्टर रेणू स्वरूपांबद्दल अर्थातच त्याचं सायटेशन आहे, त्याचं वाचन होईल, पण मला असं मुद्दाम सांगावंसं वाटतं की आपल्याकडे सायन्स डिपार्टमेंट्स केंद्रीय सरकारमध्ये डिपार्टमेंट ऑफ सायन्स अँड टेक्नॉलॉजी आहे, डिपार्टमेंट ऑफ बायोटेक्नॉलॉजी आहे, CSIR आहे आणि अन्य पण सायन्स डिपार्टमेंट आहेत, मिनिस्ट्री ऑफ अर्थ सायन्स आहे, ॲटॉमिक एनर्जी आहे, स्पेस आहे. तर आपल्याकडे हे वैज्ञानिक संस्थांचं एक मोठं जाळं आणि या प्रत्येक डिपार्टमेंटच्या अखत्यारीत कितीतरी प्रयोगशाळा, कितीतरी विज्ञान संस्था काम करत असतात आणि बायोटेक्नॉलॉजीचं महत्त्व आजकालच्या युगात आपण सर्वजण जाणतो. डॉक्टर रेणू स्वरूप यांनी सबंध 30 वर्षापेक्षा अधिक काळ डिपार्टमेंट ऑफ बायोटेक्नॉलॉजीमध्ये आपलं योगदान दिलेलं आहे आणि वेगळ्या क्षेत्रात त्यांचं योगदान आहे, संशोधन आहे, पॉलिसीचं काम आहे, प्रोग्राम डेव्हलपमेंटचं काम आहे. आणि पण मला याच्यात सर्वात म्हणजे प्रामुख्याने उल्लेख करावासा वाटतो तो म्हणजे डिपार्टमेंट ऑफ बायोटेक्नॉलॉजीचं एक म्हणजे ते अक्षरशः कंपनीसारखे चालते, पण त्याचा उद्देश स्टार्टअप्सना, इनोव्हेशन्सना प्रोत्साहन देणं हा आहे. आणि त्याच्यामध्ये त्याचं नाव आहे बायरॅक.
बायोटेक्नॉलॉजी इंडस्ट्री रिसर्च असिस्टन्स काउन्सिल. आणि या काउन्सिलची रचना कशी असावी, या काउन्सिलचं काम कसं असावं, याच्यावर बरीच वर्ष विचार विनिमय झाला. आणि याची सगळी रचना, त्याला आपण म्हणतो आर्किटेक्ट, रचनाकार कोण आहेत, तर त्या डॉक्टर रेणू स्वरूप आहेत. आणि अर्थातच त्या या बायरॅकच्या पहिल्या मॅनेजिंग डायरेक्टर होत्या. आणि नंतर मग त्या डिपार्टमेंटच्या सेक्रेटरी पदावर त्यांची पदोन्नती झाली. पण माझी खात्री आहे त्या पण त्यांच्या भाषणात त्याबद्दल माहिती देतील. पण म्हणजे आजकाल आपण बघतो स्टार्टअपसाठी केवढं प्रोत्साहन देतोय आणि तरुण मंडळी खूप पुढे येतात आहेत. बायरॅकच्या माध्यमातून मला वाटतं मी इतर म्हणजे बायरॅक आहे, DSTमध्ये टेक्नॉलॉजी डेव्हलपमेंट बोर्ड आहे, प्रत्येक सायन्स डिपार्टमेंटचं काही ना काही त्या दृष्टीने कार्यक्रम आहेत. पण माझ्या मताप्रमाणे, हे माझं व्यक्तिगत मत आहे, पण बायरॅक ही म्हणजे सर्वात सक्सेसफुल अशी संस्था आहे की ज्यांनी म्हणजे आजपर्यंत जवळपास 5,000 स्टार्टअप्स आणि 1,000 स्मॉल अँड मीडियम एंटरप्राइजेस यांना नवीन टेक्नॉलॉजी, नवीन काम, नवीन प्रॉडक्ट्स पुढे आणण्यासाठी म्हणून मदत केलेली आहे. आणि मला असंही वाटतं की आता आपण गेली 2 वर्ष कोविडचं संकट अनुभवलं आणि आपल्या देशाने कोविडवर मात करण्यासाठी खूप लक्षणीय काम केलेलं आहे. म्हणजे मग ते वॅक्सिन शोधाचं असो, वॅक्सिनच्या निर्मितीचं असो, कोविडसाठीची औषधं असो आणि इतरच म्हणजे त्या आता आपण RT-PCR वगैरे सहज म्हणतो, पण या टेक्नॉलॉजीज राबवण्यासाठी म्हणून ज्या काही पायाभूत सुविधा लागतात त्याचं एक इकोसिस्टम, त्याचं बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर गेली कित्येक वर्ष बायोटेक्नॉलॉजी डिपार्टमेंटच्या माध्यमातून आपल्या देशात उभा राहत होता, सरकारी संस्थातनं, प्रायव्हेट कंपन्यांमधून वगैरे. आणि म्हणजे मगाशी म्हटलं तर माझं असं ठाम मत आहे की आपण कोविडला इतक्या सक्षमपणे मात देऊ शकलो आणि त्याच्यामध्ये प्रत्येक वैज्ञानिकांचं, प्रत्येक संस्थांचं आपण मागे सिरम इन्स्टिट्यूटनं त्यांचं पण सत्कार केला होता. पण हे सगळं झालं त्याच्या मुळाशी काय आहे, याच्या पाठीमागे एक मोठी यंत्रणा, एक मोठी चालना संबंध देशभर जी निर्माण करावी लागते, ती माझ्या मताप्रमाणे बायोटेक्नॉलॉजी डिपार्टमेंट आणि बायरॅकच्या माध्यमातून प्रामुख्याने, इतरही हातभार आहेत नाही असं नाही, पण ते झालेली आहे. आणि त्या बायरॅकच्या आर्किटेक्ट डॉक्टर श्रीमती रेणू स्वरूप, म्हणूनच निवड समितीला असं वाटलं की यावर्षीचा पुरस्कार हा त्यांना प्रदान करण्यात यावा. आणि अर्थातच निवड समितीची ही सूचना प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय श्री शरद पवार साहेबांनी ती मान्य केली आणि आज आपण हा पुरस्कार सोहळा समक्ष बघणार आहोत. मी माझ्या वतीने डॉक्टर रेणू स्वरूप यांचं अभिनंदन करू इच्छितो आणि आज त्यांनी मान्य केल्याचं, या पुरस्कार घेण्यासाठी इथे येण्याचं आणि इथे उपस्थित राहण्याचं मान्य केल्याबद्दल त्यांचा आभारी व्यक्त करतो. धन्यवाद. धन्यवाद डॉक्टर काकोडकर. कोविडच्या काळात आपण डॉक्टर्स, नर्सेस, वॉर्ड बॉयज, केमिस्ट हे सगळेच आपण कोविड योद्धा असं त्यांना सन्मानपूर्वक अशी आपण त्यांना पदवी बहाल केली होती. तर भारतातल्या सगळ्या लाखो कोविड योद्ध्यांच्या सेनापती
रेणुताई होत्या असं आपल्याला लक्षात आलेलं डॉक्टर साहेबांनी जे आपल्याला सांगितलं. वी आर व्हेरी व्हेरी हॅपी अँड वी फील डीपली ऑनर्ड टू दॅट यू हॅव एक्सेप्टेड दिस प्रेस्टिजियस अवॉर्ड ऑफ दिस ऑर्गनायझेशन. मी आय नाव रिक्वेस्ट, मी इंग्लिश का बोलतोय, माननीय कोषाध्यक्ष श्री हेमंत टकले आता सन्मानपत्राचं वाचन करतील आणि मग आपण मुख्य सन्मान प्रदान सोहळ्याकडे जाऊ. माननीय श्री हेमंत टकले. नमस्कार. यशवंतराव चव्हाण National Award 2021 for National Integration, Democratic Values or Social and Economic Development in India. Today's awardee, Dr. Renu Swaroop, is the former Secretary, Department of Biotechnology, Government of India. She was holding for some time the charge of Secretary, Department of Science and Technology. Dr. Swaroop was the founding Managing Director and the Chairperson, BIRAC, that is Biotechnology Industry Research Assistance Council. It is a public sector entity set up to foster, nurture startups and entrepreneurship in biotech sector. It supports over 5,000 startups and nearly 1,000 industrial units. It has helped more than 300 novel technologies and products being developed in our country. Dr. Renu Swaroop has a PhD in forest genetics and plant biotechnology under CSIR fellowship. She completed postdoctorate under Commonwealth Scholarship in Applied Biology at John Innes Centre, Norwich, England, and joined the Department of Biotechnology, Government of India in 1989. She retired on 31st October 2021. Post-retirement, she is a member of the Executive Board of the International Center for Antibiotic Resistance, a center for the Danish Health Ministry. She is also a member of the National Startup Advisory Council set up by the DPIIT, Department of Promotion of Industry and Internal Trade, Government of India. Dr. Renu Swaroop was responsible for the Women and Science program, under which more than 500 women scientists have been given re-entry into research grants. This is a great achievement. She is currently a member of Third Academy for Women in Science in the Developing World. In the fight against COVID, she was responsible for S&T solutions. She had developed Mission COVID Suraksha, which delivered world's first DNA vaccine, indigenous mRNA vaccine, first protein-based indigenous vaccine, and first NASA vaccine. She is the pioneer in this. Dr. Renu Swaroop was also responsible for first human genome cataloging initiative. She was involved in international partnerships, such as partnership with Bill Melinda Gates Foundation, Wellcome Trust UK, Indo-US Sister Innovation Hub, and partnership with UK, Finland, and Sweden. Given her distinguished career, Dr. Renu Swaroop has been the recipient of several awards and honors. She was conferred Lifetime Biotech Policymaker 2021 Award, National Entrepreneurship Award 2017, Biospectrum Person of the Year Award 2012, to name a few awards. She is a fellow National Academy of Science, India, life member of the Trust for Advancement of Agriculture Science, member of the Genetic Society UK, and life member of Indian Science Congress Association. A very long list of achievements throughout her illustrious career. With her significant and dedicated work in the field of biotechnology and modern sciences, she has made outstanding contribution to the social and economic development of the nation. The Yashwantrao Chauhan Pratishthan, Mumbai, is pleased to honor her services to the nation by conferring her the Yashwantrao Chauhan National Award 2021. Sharad Pawar, President, Yashwantrao Chauhan Pratishthan, Mumbai, date 12th March 2022. Thank you.
मित्र आता आपण अतिशय महत्त्वाच्या अतिशय आनंददायी अशा ह्या पुरस्कार प्रदान राष्ट्रीय पुरस्कार प्रदान सोहळ्याकडे आपण वळत आहोत. मी अध्यक्ष आदरणीय श्री शरदरावजी पवार यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या सत्कारमूर्ती श्रीमती रेणू स्वरूप देवी यांना यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय पुरस्कार 2021 त्यांना प्रदान करावा. मानपत्र, 5 लाखाचा धनादेश, शाल आणि श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. भारताच्या थोर शास्त्रज्ञ, बायोटेक्नॉलॉजीच्या अत्यंत आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या तज्ज्ञ आदरणीय श्रीमती डॉक्टर रेणू स्वरूप यांना 2021चा राष्ट्रीय पुरस्कार यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय पुरस्कार माननीय श्री शरदचंद्र पवारजी आणि अरुण गुजराती आणि अन्य सहकारी त्यांचे हा पुरस्कार त्यांना आपण आपापल्या स्थानावरून उठून त्यांना आपण मानवंदना देऊ. डॉक्टर रेणू स्वरूप, we are very happy, ma'am, that you are amidst us this evening. We're very, very happy. Words fail to describe our feelings and our respect for you and your contribution to biotechnology. Thank you. कृपया स्थानापन्न व्हावं. मी आता आदरणीय डॉक्टर रेणुताई स्वरूप यांना may I request you, honorable ma'am, to please speak a few words. Namaskar, Honorable Shri Sharad Pawar ji sir, Honorable Madam Supriya Sule, Honorable Shri Gujarati, respected Dr. Kakodkar, Stayman, all the distinguished guests here. First of all, thank you very much for honoring me with this very, very prestigious award. It's a matter of great privilege and honor for me to receive this, and that too the Y.B. Chauhan Award in the name of such a distinguished person and for a national contribution for socio-economic development. I feel greatly privileged to receive this award today. Thank you very much for honoring me with this award. It is really a matter of pride that on the Jayanti today, you are having this function, not just to recognize the contributions of a great stalwart, but the wonderful activities which your Pratishthan is doing. I was very, very impressed to hear about the wonderful programs which not only have you initiated, but you have been able to take across the state to look at, as you rightly said, madam, the last mile empowerment of each of the persons whom you are targeting. I think the activities of the Pratishthan, as you have indicated in the various verticals that you have talked about, bring out an all-inclusive socio-economic development, empowering the youth, empowering the women, which is so very important. I must also say this, that in the over 30 years of government service that I have had the opportunity to give, it has been a great privilege for me to be associated with a large number of programs and activities in which we've been able to develop scientific solutions and technologies which have a direct impact on society. And it is organizations like yours which have played a role in taking these technologies to the society. Because as you know, the government has been working and continues to work on developing policies for new initiatives, policies for socio-economic development and empowerment, policies for women empowerment, and policies for youth empowerment, which include all aspects of science and technology tools. But these policies can be implemented if we have a set of excellent programs, and more importantly, a set of wonderful people who can take forward these programs.
And organizations like yours not only bring the programs and the people forward, but I think the skilling activities that you are doing to bring forward these youth, the women, is very, very important. Dr. Kakodkar spoke about BIRAC, and I think it's important for me to mention this, that in these over 32 years, in fact, to be precise, of my government service, I've had a sense of satisfaction for many activities that I have had the privilege of taking on and leading and also delivering. But yes, BIRAC has been a special initiative, more importantly because it was brought forward to create and nurture an ecosystem which allows the startups and the entrepreneurs to come forward with their ideas, but also an ecosystem which connects the academia with the industry. And that then helps us to translate technologies to products or lab research to products. COVID came as a challenge for all of us, but for the science fraternity, I have to admit, it also came as an opportunity. An opportunity for us to be able to take our science and technology tools for a direct impact to society, for a direct impact for humankind. In India, we stood tall with that. We were able to deliver not just the indigenous RT-PCR kits, which today have become a household name, but I don't know how many of you would know this, that when COVID struck us in 2020, January 2020 to be precise, it was India which actually was one of the first few countries which developed an R&D roadmap, and I was very pleased that my department could present it in the WHO meeting in February 2020. And we then realized that we were fully dependent on RT-PCR kits from overseas. We also realized that the number of kits which would be required in the country would be very, very large, and there would be supply chain disruptions which we will not be able to fulfill. On 26th of March 2020, the first biotechnology startup, which is Pune-based, my lab, was the first one to get its DCGI clearance and ICMR approval for the RT-PCR kit. We were very proud because it was a BIRAC-supported lab. We were very proud because an RT-PCR technology they were developing for some other disease was very quickly innovated for COVID. And then our startups were given this challenge that you have to now make this an indigenous production so that we are self-reliant. Globally, this is an example that we set. Within 60 days, we were producing more than 10 lakh kits per day. I don't think any country could achieve that. And yes, rightly said by Dr. Kakodkar, we had a strong ecosystem. That ecosystem responded. We had a strong youth who already had in them the spirit of innovation, the spirit to be able to deliver. And that's what they did to deliver immediately. And then, of course, you all know the story. Indigenous kits, vaccines, where we've had the best of industries. And I know that in November, you all had honored Dr. Cyrus Poonawalla, the Serum, Bharat Biotech with the Covaxin. And now we were the only country which put forth a platform of technologies, from DNA to mRNA to nasal vaccines. The largest immunization program globally for vaccinating over 1 billion population. The reason I say this and the reason I share this story with you is that is the strength of the investments that you make in the ecosystem, in the people, and in the programs. What you are investing today in creating these verticals, in empowering your youth, and when I was discussing, you were talking about the agricultural empowerment that you're doing. You're creating these programs with the Krishi Vigyan Kendras, empowering them for food processing. This clearly is the next revolution for our country. This ecosystem is what is going to respond.
And in the next few years, you will see how these activities will be scaled up. And I think this investment is going to pay very, very huge dividends. Because this is now where we are looking at no longer just incremental changes that we want. These are exponential changes that we have to bring into the system. If we have to meet the targets that we are putting out for ourselves, you spoke, madam, about the 1 trillion economy. We have been talking about biotechnology becoming a 150 billion contribution within the next couple of years, and also being the third largest globally. This cannot be achieved unless organizations like yours and others help us to translate our research leads to the society and take it for needs of the people. Even when we talk about startups, it's not just about cutting edge technologies that we are talking about. While we talk about vaccines and diagnostics and cell and regenerative medicine and antibodies and antibiotics on one side, we are talking about grassroots level technologies which are local for the local needs. Whether you're talking about agricultural innovations, whether it's the innovations in the machineries or the drones which are now coming out, or you're talking about improved seed production through our breeding programs and activities, or you're talking about improved animal productivity through the genome sequencing actions that we are taking on, a whole lot of them. But these technologies are now being taken forward through these young startups, and I think they can only reach the district level through these various programs that you take on. So once again, I would like to thank each of you for this honor, and also wish you, your Pratishthan, great success in all the programs that you're doing. And I'm confident that the way you are taking it forward, this is going to be a model which will be able to interact with a lot of various departments, various laboratories nationally, to be able to take technologies to society and fulfill our own scientific goal of science impacting society. Thank you very much for this honor once again. Thank you so much. Very thoughtful and very thought-provoking speech. The emphasis mainly in using technology for interaction with the masses, for the welfare of the masses. We thank you profusely for this valuable thoughts you gave us. मित्र, आता मी पुढचं नाव पुकारण्या अगोदर 2 मिनिटं तुमची घेणार आहे. अध्यक्षांची परवानगी मी घेतलेली आहे. आज तारीख आहे 12 मार्च शनिवार. उद्या तारीख आहे 13 मार्च रविवार. जरा थोडी गडबड आहे. 13 मार्च 1967 सोमवार होता. आजपासून 55 वर्षापूर्वी 13 मार्च 1967 आदरणीय शरदरावजी यांनी विधानसभेचे सदस्य आमदार म्हणून पहिल्या प्रथम शपथ घेतली. त्याला 55 वर्ष पूर्ण होतात. थर्ड 55 वर्षाचा रेकॉर्ड आहे. ती जी शपथ घेतली ती महाराष्ट्र जनतेच्या नावानं घेतली आणि ती अजून ती शपथ ते पाळत आहेत. त्याच्यात कुठेच खंड पडलेला नाही. मिटे नामियों के निशान कैसे कैसे, बदलता है रंग आसमां कैसे कैसे. हा मनुष्य आहे तसाच अडिग, अविचल, निश्चल, सह्याद्रीसारखा. हे सगळं निखळ प्रेमानं बोलतो. त्यांच्याकडून काही नकोय, कधी काही मागितलं नाही. आपण सगळे निखळ स्नेहाने. हा आता महाभारतातला एकमात्र नेता असा आहे ज्याला आपण स्टेट्समन मुत्सद्दी म्हणू शकतो. आणि शेवट सांगतो, जे मी त्यांच्या गुरुविषयी सांगितलं जी ओळ यशवंतरावजींच्या विषयी, तीच शिष्योत्तमाविषयी सांगतो. मी काय तुला वाहू तुझेच अवघे जीवित वैभव. आणि जाता जाता त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं म्हणणं मांडावं. पण एकच सांगतो, फारच गोड माहिती. अतुल तांडेल आमचे मित्र इथे आहेत. त्यांना मी सांगितलं 13 मार्च 1967 काय होतं बघ. तो मला सोमवार होता. म्हटलं आणखीन जरा तपशील बघ. तर तो म्हणाला वसंत ऋतू सुरू झाला होता. थँक्यू.
यांचा आज आपण गौरव केला ते डॉक्टर रेणू स्वरूप, डॉक्टर काकोडकर, प्रतिष्ठानचे सगळे पदाधिकारी आणि सरकारी बंधू भगिनींनो, आज चव्हाण साहेबांची 109वी जयंती आहे. महाराष्ट्राच्या आणि देशाच्या उभारणीमध्ये ज्यांनी प्रचंड योगदान दिलं आणि सामान्य माणसाचा विचार अखंड केला, अशा प्रकारचं द्रष्टे आणि कर्तृत्वान नेतृत्व चव्हाण साहेबांच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त झालं. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. देशावर संकट आल्याच्या नंतर देशांच्या सीमेचं रक्षण करण्याच्यासाठी हा महाराष्ट्राचा सह्याद्री हिमालयाच्या मदतीला गेला. देशाच्या पातळीवर अनेक जबाबदाऱ्या सांभाळल्या, कधी संरक्षण मंत्री, कधी गृहमंत्री, कधी परराष्ट्र मंत्री, कधी अर्थमंत्री. साधारणतः मंत्रिमंडळाचे सगळ्यात महत्त्वाचे जे विभाग असतात त्या विभागाचं सारथ्य हे चव्हाण साहेबांनी अनेक वर्ष केलं. आणि हे सगळं करत असताना संसदेमध्ये एक सर्व संसद सदस्य, संसदीय लोकशाहीवर अखंड निष्ठा असलेला सदस्य असं म्हणून त्यांनी स्वच्छ फाळून एक प्रकारचा आदर्श देशाच्या संसदेमध्ये निर्माण केला. आणि त्यामुळे साहजिकच आहे अशा कर्तृत्वाने दसत्या नेतृत्वाचं स्मरण आपण सगळेजण करतो आहोत. याचा सार्थ अभिमान आपल्या सगळ्यांना आहे. चव्हाण साहेबांनी नेहमी काही नवीन विचार देण्याचे प्रयत्न केले. आता यंदाचं जे चव्हाण सेंटरचं जे मॅगझिन आहे त्याच्यामध्ये नव्या पिढीला काय संदेश द्यायचा याचा विचार चव्हाण साहेबांनी केला. आणि त्यांनी काय म्हणले, आपण ज्ञानीही व्हा आणि शहाण्याही व्हा. म्हणजे ज्ञानी आणि शहाणे ह्या दोन्ही गोष्टी व्हा. आणि हे सांगत असताना ते म्हणतात, ज्ञानात आणि शहाणपणात फरक आहे. शास्त्रांचे ज्ञान तत्त्वाच्या दृष्टीनं करून घेणे अत्यंत आवश्यक असते, परंतु त्या ज्ञानाचा समाज जीवनात उपयोग करून घेण्याचं जे शास्त्र आहे त्याचं नाव शहाणपण आहे. आणि म्हणून शहाणपणाचा विचार त्यांनी आपल्याला नेहमी मांडलेला आहे. मला आनंद आहे की आज या ठिकाणी या देशाच्या बायोटेक्नॉलॉजीच्या डिपार्टमेंटमध्ये अत्यंत मोलाची कामगिरी जवळपास 25-30 वर्ष त्यांनी केली अशा डॉक्टर रेणू स्वरूप यांचा आपण या ठिकाणी सन्मान करतो. बायोटेक्नॉलॉजीचं क्षेत्र हे अनेक प्रश्नांची सोडवणूक करण्याच्यासाठी अत्यंत उपयुक्त अशा प्रकारचं क्षेत्र आहे. त्याच्या संबंधीची विविध मतं आहेत. या देशाच्या अनेक प्रश्नांची गरज भागवण्याच्यासाठी बायोटेक्नॉलॉजीची सुद्धा मदत घ्यावी लागते. मला आठवतं आहे की मी देशाच्या शेती खात्याची जबाबदारी सांभाळली आणि ज्या दिवशी मी शपथ घेतली, माझ्याकडे 2 विभाग होते, शेती आणि अन्न नागरी पुरवठा. आणि शपथ घेतल्याच्या नंतर मी घरी आलो आणि त्यावेळेचे माझे सचिव हे माझ्याकडे फाईल घेऊन आले आणि त्या फाईलमध्ये प्रस्ताव होता की या देशात अन्नधान्याची टंचाई आहे आणि म्हणून
ब्राझीलवरनं किंवा अमेरिकेवरनं आणि ऑस्ट्रेलियावरनं गहू आयात करायचा आहे. मी अतिशय अस्वस्थ झालो. पहिली फाईल काय तर परदेशातनं धान्य आणा आणि म्हणायचं आम्ही शेतीप्रधान देश आणि परकीयांच्या अन्नधान्यावर जगायचं. मी काही सही केली नाही. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मला मनमोहन सिंगांचा फोन आला आणि ते म्हणले की पवार जी, कुछ गेहूँ इम्पोर्ट करने का प्रपोजल आपके पास भेजा है, आपने देखा? मैंने बोला हाँ देखा. तो स्टॉक की पोजीशन देश की देखी आपने? मैंने बोला हाँ देखे. फिर जल्दी करिए, देर मत करिए, नहीं तो अनाज की समस्या देश में पैदा हो जाएगी. नाही दादाने मी सही केली आणि धान्य इम्पोर्ट करायचा हा निर्णय मान्य केला. पण त्याच्यानंतर मी ठरवलं, काय वाटेल ते झालं, तर या देशातला भुकेचा प्रश्न सोडवण्यासाठी भारताच्या बाहेरच्या शेतकऱ्यावर अवलंबून राहायचं नाही, इतर प्रश्न सोडवायचे. त्यासाठी कष्टकरी शेतकरी होता, पण त्या शेतीला विज्ञानाची जोड, त्या शेतीला बायोटेक्नॉलॉजीची सुद्धा जोड याची आवश्यकता होती. आणि त्या दृष्टीनं अनेक गोष्टी आम्ही त्या सगळ्या क्षेत्रामध्ये केल्या आहे. इनफॅक्ट आय वॉज अ प्रेसिडेंट ऑफ इंडियन काउन्सिल फॉर ॲग्रिकल्चर रिसर्च फॉर 10 years. आणि त्या 10 वर्षाच्या काळामध्ये देशातल्या या सगळ्या वैज्ञानिकांशी अतिशय घनिष्ठ संबंध आले आणि त्यांच्या माध्यमातून या सगळ्या शेतीच्या संदर्भातला परिवर्तन करायला आम्ही लोकांनी जी पावलं टाकली, त्यामुळे आज अन्नधान्याचा प्रश्न ह्या देशाचा राहिलेला नाही. आज भारत जगाचा 2 नंबरचा गहू एक्सपोर्ट करणारा देश झाला आहे. भारत जगातला 2 नंबरचा राईस, 1 नंबरचा राईस एक्सपोर्ट करणारा देश झाला आहे. असे अनेक क्षेत्रात आपण कर्तृत्व दाखवलं आणि हे सगळं दाखवलं. त्याच्यामागं काळ्या आईशी इमान राखणाऱ्या शेतकऱ्याचं योगदान जसं आहे, तसं विज्ञानावर निष्ठा ठेवणाऱ्या शास्त्रज्ञांचं सुद्धा योगदान फार मोठं आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी शास्त्रज्ञाचा सन्मान होतो आहे, याचा मला अतिशय मनापासूनचं समाधान होतं. कितीतरी गोष्टी सांगता येतील, त्याच्यामध्ये अडचण आले. We were working in the area of the GM, and I recollect there were many interested people. Their total effort was to obstruct the thought. Ultimately, they succeeded. They went to the Supreme Court, and Supreme Court also, you are aware, has taken such a stand की ह्या उत्पादन वाढवण्यासाठी GMच्या सुद्धा मार्गाचा स्वीकार करण्याची आवश्यकता आहे. पण त्याच्या बाबतीत आपल्याकडं या न्यायालयाच्या माध्यमातून काही ठिकाणी अडचणी आल्या. पण ठीक आहे, त्या सगळ्या अडचणीवर आपण मात केली. शास्त्रज्ञांची मदत झाली, नवीन जाती जन्माला आल्या आणि या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक झाली. आणि हे काम करण्यासाठी डिपार्टमेंट ऑफ बायोटेक्नॉलॉजी या संस्थेची, या मंत्रालयाची मदत शेती उत्पादन वाढवण्याच्यासाठी सुद्धा प्रचंड झालेली आहे. आणि आम्हाला आनंद आहे की त्याचं नेतृत्व डॉक्टर रेणू स्वरूप हे अनेक वर्ष करत होत्या आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या प्रयत्नातून आपण आज देशाचं चित्र बदलू शकलो. आणि त्यामुळं विज्ञानाचा पुरस्कार करणारे यशवंतराव चव्हाण, त्यांना विज्ञानाच्या संबंधीची आस्था होती आणि अशा विज्ञानाच्या संबंधी आस्था असलेल्या व्यक्तिमत्वाच्या नावानं पुरस्कार आज त्या विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये ज्यांनी देशासाठी योगदान दिलं अशा व्यक्तिमत्वाला दिलं जातं आहे. याचा आनंद आम्हा सगळ्यांना मनापासूनचा आहे.
मी काही अधिक उजून आपल्या सगळ्यांचा वेळ घेत नाही. अमरीशने आता काहीतरी या ठिकाणी बोलताना मला 55 वर्ष झाली विधिमंडळात जाऊन याचा उल्लेख केला. त्याच्या मनात नक्की काय मला माहिती नाही, पण बहुतेक निवृत्तीचा सल्ला मला देतोय का काय अशी शंका माझ्यासारखे जाता येईल. ठीक आहे, या राज्यातल्या जनतेचं ऋण मी कधी विसरू शकत नाही. 55 वर्ष झाली ही गोष्ट खरी आहे. या 55 वर्षामध्ये एक दिवससुद्धा त्यांनी मला कधी सुट्टी दिली नाही की विधानसभा, राज्यसभा, लोकसभा याच्या बाहेर ठेवलं नाही. त्याबद्दल राज्याच्या जनतेच्याबद्दल कृतज्ञ राहणं हे योग्यच आहे एवढंच या ठिकाणी सांगतो आणि मी माझे 2 शब्द संपवतो. अतिशय हृदय आणि संस्मरणीय असा हा खरमणी सभा आहे, सोहळा म्हणता येणार नाही, पण अतिशय हृदय संस्मरणीय अनेक कारणासाठी आभार मानण्यासाठी मी इथं उभा आहे. सगळ्यात प्रथम मला आपल्याला सांगायचं आहे की आमचे अत्यंत लाडके केंद्राचे सरचिटणीस श्री शरद काळेजी आज इथं उपस्थित नाही आहेत. प्रकृती अस्वास्थ्य असल्यामुळे ते इथं आज येऊ शकले नाहीत. पण मी हे आवर्जून सांगतो की कार्यतत्परता किती, तर त्यांचा औषधोपचार सुरू होण्यापूर्वी त्यांनी, हेमंतरावजी सांगत होते की त्यांनी रेणुताईंचं सन्मानपत्र पूर्ण त्यांनी ड्राफ्ट केलं, तयार केलं, ते दुरुस्त केलं आणि मग त्यांनी विश्रांतीसाठी ते काही दिवस आता इथं येत नाही आहेत. आम्हाला त्यांची उणीव भासते आहे शरद काळे सरांची. मी सगळ्यात प्रथम रेणू स्वरूपजी यांचं अतिशय मनापासून आभार मानतो. त्यांनी हा पुरस्कार स्वीकारून आमचा सन्मान केलेला आहे. मी त्यांच्या भगिनी श्रीमती वीणा स्वरूप यांना आय एक्सटेंड माय वॉर्म कॉम्प्लिमेंट्स अँड थँक्स, सेन्स ऑफ ग्रॅटिट्यूड टू यू मॅम. इथं त्या उपस्थित राहिल्या बहिणीचं कौतुक करायला. त्याचप्रमाणे मी प्रसारमाध्यम आणि त्यांचे प्रतिनिधी, पोलीस, महापालिका प्रशासन या सगळ्यांचे आभार मानतो आणि राष्ट्रगीत होऊन हा कार्यक्रम समाप्त होईल असं मी जाहीर करतो. राष्ट्रगीतासाठी कृपया आपण उभं राहावं. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे. गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की जय. नमस्कार. होळीच्या शुभेच्छा.